हाय हॅलो नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करत आहे फ्रेंड्स. तर आज आपण बघणार आहोत तर बघा फ्रेंड्स, आपण एका साडीमधून दोन साड्या अशा स्टिच करत आहोत. त्यामध्ये आपण पहिली पार्ट 1 मध्ये पहिली साडी नऊवारी साडी स्टिच केलेली आहे. पार्ट 1 आणि पार्ट 2 मध्ये ती आपली कंप्लीट झालेली आहे. स्टिचिंग पार्ट 1 मध्ये होतं आणि कटिंग आपण पार्ट 2 मध्ये घेतलेला आहे. तर बघा अशी एक साडी होती पूर्ण, तर त्याचे आपण असे दोन भाग करून घेतले होते राईट. तर पार्ट 1 मध्ये आपण स्टिचिंग कटिंग नऊवारी साडीची बघितली आहे आणि छोटं माप होतं 1 ते 1.5 वर्षाच्या मुलीचं. तर आताची जी साडी आहे ना ती असणार आहे 2 ते 2.5 वर्षाच्या मुलीची. आणि ही जी साडी आहे ही आपण शिवणार आहोत लावणी पॅटर्न साडी बघा. तर ह्यामध्ये हे मी तुम्हाला पुन्हा एकदा ह्यासाठी दाखवलं की सपोज तुम्हाला एकच साडी शिवायची असेल तर आपण साडीमध्ये दोन भाग कसे करून घ्यायचे, त्यामुळे हे पुन्हा एकदा मी तिथे रिवर्स केलेलं आहे तुम्हाला आयडिया येण्यासाठी. बऱ्याच वेळा काय होतं, साडीमध्ये आपल्याला एकच साडी शिवायची असते पण छोटं माप असतं, तर मग अशा वेळी काय करायचं म्हणून इथे मी डबल तुम्हाला ते दाखवून दिलेलं आहे बघा. तर अशा वेळी आपण जेवढी आपल्या साडी म्हणजे आपल्याला जेवढी साडी शिवायची आहे त्याची उंची प्लस 1 इंच एवढं माप घ्यायचं आणि त्याचा बरोबर आपल्याला तिथे कटिंग करून घ्यायचं बघा. ठीक आहे, मग तुमची 20 उंची असू दे कितीही उंची असू दे. आता आपल्याला इथे दोन भाग करून घेतले होते आपण सेम कारण छोटे छोटे मापाच्या दोन्ही होत्या. ती 15 उंची एवढीच होती ती पहिली साडी आपण जी स्टिच केली. आणि आताची उंची जी आहे ती 17 इंच एवढी उंची आहे बघा. त्यामध्ये 1 इंच मी प्लस केलेला आहे. तर इथे सुरुवातीला उंची टाकून घेतलेली आहे 17 + 1 18 इंच. त्यानंतर कमरेचा भाग म्हणजे सीटचा भाग टाकला, सीटचा चौथा भाग प्लस 1.5 इंच आणि आता जो गोलवा केलेला आहे तिथे प्लस 2 इंच असं माप टाकलेलं आहे. खालच्या बाजूने जी रेषा घेतली तिथे चौथा भाग प्लस 2 इंच असं टाकलेलं आहे बघा. तर तर इथे पूर्ण जे आहे ते माप आहे बघा. सीटचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, खालच्या बाजूने सीटचा चौथा भाग प्लस 2 इंच आणि गोलवा क्रिएट केला. त्यानंतर खालच्या बाजूने बॉटमचं माप टाकलेलं आहे. इथे बॉटम जो आहे तो 4.5 इंच एवढा आहे बघा. तर इथे आणि त्यानंतर गोलवा जो आपण जे तयार झालेला आहे तो इथे कटिंग करून घेतलेला आहे बघा. ठीक आहे, तर असं इथे आपण करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर त्यानंतर आता इथे हे सगळं झाल्यानंतर तर आता बघा फ्रेंड्स, इथे सुद्धा लावणी पॅटर्नमध्ये फक्त मागचा कासोटा असाच निघतो. इथे सुद्धा पुढच्या कुठल्याही प्रकारच्या प्लेट्स म्हणजे पुढच्या भागाला कुठेही आपण कासोटा जॉईन करत नाही आहे. इथे सुद्धा सेम आहे जसं आपण पहिली नऊवारी साडी शिवली, ठीक आहे, तशीच साडी इथे असणार आहे. फक्त माप थोडं 2 इंच इथे एक्स्ट्रा झालेलं आहे आणि सीटसुद्धा इथे थोडंसं वाढलेलं आहे. तर ही जी साडी आहे ही असणार आहे 2 ते 2.5 वर्षाच्या मुलीची. तर इथे पदर कटिंग केलं, तर पदर कटिंग करताना पहिली उंची एकदा टाकली, त्यानंतर दुसऱ्यांदा उंची एकदा टाकली आणि त्यानंतर इथे मी प्लस केलेला आहे फक्त 5 इंच. आता इथे 2 ते 2.5 वर्षाच्या मुलीसाठी सुद्धा तुम्ही फक्त 5 इंच एवढंच जास्त घ्यायचं आहे. इथे सुद्धा खूप जास्त काही वाढवायची इथे गरज नाही बघा. तर इथे असं मार्क करून घेतलं. वरच्या बाजूने 5 इंच जे आपण पुढच्या बाजूने जास्त घेतलं ना, तर वरच्या बाजूने ते कमी करून घ्यायचे आणि मग ते मायनस करायचे आणि तिरकस लाईन करायची. काठ जेवढा आहे तेवढा सरळ लाईन मारलेली आहे म्हणजे कटिंग केलेली आहे आणि त्यानंतर मग तिरकस घेतलेला आहे आणि त्यानंतर तो उर्वरित भाग आपण सरळ तिरकस ठेवून जसं आहे तसं आपल्याला तिथे ते कटिंग करून घ्यायचं आहे बघा. ठीक आहे, तर आता इथे बघा, आता हा जो एक्स्ट्राचा राहिलेला म्हणजे तिरकस भाग तो मी एक्स्ट्राचा कटिंग करून घेत आहे बघा. ठीक आहे, तर आता इथे बघा फ्रेंड्स, आता आपल्याला घ्यायचा आहे मागील कासोटा. ठीक आहे, तर मागील कासोटा काढण्यासाठी उंचीच्या निम्मे घ्यायचा आहे खालच्या बाजूने. ठीक आहे, आणि जेवढा आपली उंची आहे ना त्यामध्ये आपल्याला मिळवायचा आहे. इथे सुद्धा 3 इंच एक्स्ट्रा मिळवायचा आहे. मोठ्या मापाला आपण 5 इंच कासोट्यामध्ये जास्त घेतो, तर लहानांसाठी आपण घेत आहोत 3 इंच एक्स्ट्रा. तर इथे सुद्धा 3 इंच एक्स्ट्रा घेतलं. उंची प्लस 3 इंच म्हणजेच 21 इंच एवढं झालेलं आहे उंची. आणि रुंदी जी आहे ना 3 आपल्याला 17च्या निम्मे घ्यायची असते बघा. ठीक आहे, तर एवढी निम्मे घेतल्यानंतर पूर्ण आपल्याला असं चौकोन क्रिएट करून घ्यायचं आहे. म्हणजेच उंचीच्या निम्मे प्लस आपली जी उंची आहे त्यामध्ये आपण 3 इंच एक्स्ट्रा घेतो कासोटा काढण्यासाठी लहान मापाच्या. तर आता इथे आपण घेतलेला आहे. तर आता इथे काय करायचं, आपली जी पॅन्टचा कपडा आहे ना, तर पॅन्टचा कपडा मी ठेवून घेतला आणि वरच्या बाजूने आपल्याला जो जे आहे, ठीक आहे, तर तो जे इथे ठेवून घ्यायचा आहे आणि जेचा आकार व्यवस्थित तिथे आपल्याला
देऊन घ्यायचा आहे बघा. ठीक आहे. त्यानंतर जेचा आकार देऊन घेतल्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला कोपऱ्यातून इथे 3 इंच कमी करायचं आहे आणि 3 इंच कमी करून किंवा मग जेवढा गोलवा क्रिएट होतो तेवढा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे तो गोलवा क्रिएट करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर हा जो वरचा जे आहे तो सुद्धा इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. इथे महत्त्वाचं सांगायचं राहिलं, तुम्ही 3 किंवा 4 इंच असं सुद्धा इथे जास्त घेऊ शकता उंचीमध्ये. ठीक आहे. इथे 4 इंचसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता महत्त्वाचं की लावणी पॅटर्न साडी करण्यासाठी इथे खूप जास्त महत्त्वाच्या स्टेप्स आहेत, त्या बघून घ्या. खूप जास्त महत्त्वाच्या की लावणी पॅटर्न साडीमध्ये प्लेट्स कुठे येतात. ठीक आहे. तर बघा एका जेच्या बाजूला, ठीक आहे, आता ह्या कॅमेऱ्यामधून तुम्हाला उलट दिशेने दिसत असेल तर मी असं करून दाखवत आहे बघा. एका जेच्या बाजूला म्हणजेच आपण कटिंग करायसाठी बसलो ना तर तो डावा बाजू. ठीक आहे. तो जे पूर्ण जे आणि त्याच्या ऑपोजिट साईडला खालचा जो ऑपोजिट साईडचा जे आहे ना त्याच्या खाली 3 इंच सोडायचं आणि खाली बॉटमच्या बाजूने सुद्धा 3 इंच सोडायचं आहे आणि त्यानंतर अशा तिरकस लाईन मारून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. म्हणजे ते काय होतं, एकाच्या सीटची बाजू आणि एकाची असते गुडघ्याच्या खालचा भाग. अशा तिथे प्लेट्स येतात. ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या खूप जास्त महत्त्वाच्या आहेत आणि ह्याच्यामुळेच आपल्याला लावणी पॅटर्नमध्ये छान अशा त्या साडीमध्ये नेहमी प्लेट्स दिसतात. बघा आता इथे सुद्धा मी एकाचा डावा आपण घेतला तसंच एकाचा आपण उजवा जे घेतो. ठीक आहे. तर बघा इथे व्यवस्थित 3 इंचवरती त्या जेच्या खाली 3 इंचवरती मार्क केला आणि त्याला इकडच्या जेचा कॉर्नर, सुरुवातीचा कॉर्नर घेतला. खालच्या बाजूने याला सुद्धा 3 इंचवरती मार्क केला बॉटमच्या बाजूने आणि त्याला इकडच्या कॉर्नरला, जेच्या कॉर्नरला मी मार्क केला आणि नंतर मी सरळ रेषा मारून घेतात. आता ह्या रेषा मी का मारत आहे हे खूप जास्त महत्त्वाचं, का आपल्याला ज्यावेळी आपण प्लेट्स घेणार आहोत ना साडीला तर त्यावेळेस आपल्याला लक्षात यावं की आपल्याला कुठल्या बाजूने प्लेट्स घ्यायचे आहेत, म्हणून इथे तसा मी मार्क करून घेतलेला आहे बघा. आता इथे साडीचा कापड घेतला आणि साडीचा कापड घेतल्यानंतर आता इथे प्लेट्स वाढवण्यासाठी इकडच्या बाजूने आपण 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आणि वरच्या बाजूने आपण 10 ते 12 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. तर आता 10 ते 12 इंच एवढं एक्स्ट्रा का, की जेवढं जास्त ठेवणार तुम्ही तेवढ्या छान अशा प्लेट्स येणार बघा. ठीक आहे. हे माप छोटं आहे त्याला 10 ते 12 इंच. तर बघा मी जसं दाखवते तसं आपली प्लेट्स ही होणार आहे. प्लेट्स त्यानंतर पुन्हा दाखवते तुम्हाला. इथेच मी तुम्हाला टाचणी पिन लावून दाखवणार आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपली जी पॅन्ट आहे ती कशी रेडी होणार आहे ते. ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स इथे छान असं मी प्लेट्स करून घेणार आहे सुरुवातीलाच. तर एक्स्ट्राचा हा जो कपडा होता ऑलरेडी आपण जास्त सोडतो, तर कारण की आपल्याला काही प्रॉब्लेम येऊ नये फिनिशिंगमध्ये वगैरे म्हणून थोडंसं मी तिथे जास्त ठेवलेला, नंतर कटिंग करता येतो. ठीक आहे. तर बघा आता खालच्या बाजूने एका बाजूने जो आपण जास्त येतो सरळ मी तिथे टाचणी पिन लावून घेतल्या आणि जिथे आपल्याला प्लेट्स बनवायच्या तिथे ती एम्प्टी जागा ठेवली. राईट. तर आता बघा जिथे प्लेट्स एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे, जिथे आपण टाचणी मारलेला नाही, तिथे आता छान अशा छोट्या अर्धा इंचाच्या तुम्ही प्लेट्स करून घेऊ शकता. 12 इंच कपडा आपल्याकडे जास्त असतो त्यामुळे छान अशा अर्धा इंचाच्या खूप साऱ्या प्लेट्स 12×24 छोट्या अशा जर तुम्ही घातल्या तर 24 प्लेट्स येतील आणि 1-1 इंचच्या जर तुम्ही प्लेट्स घालता तर त्याच्या 12 इंच प्लेट्स येतील. म्हणजे जेवढा कपडा घेणार आपण तेवढ्या प्लेट्स इथे खूप छान दिसतं बघा. ठीक आहे. तर अशा प्लेट्स आपण घ्यायच्या आहेत. एका पॅन्टला आपण अशी घेतली नंतर म्हणजे आपण जसं मार्क केलं होतं राईट, एकाचा डावा जे आणि एकाचा उजवा जे, बरोबर असं आपण केलं होतं ना, तर तशाच सेम अशा तिरकस छान अशा सुंदर अशा प्लेट्स आपल्याला करायच्या. बघा असं दिसतं ते. ठीक आहे. आता दोन्ही झाल्यानंतर तुम्हाला इथे दाखवून दिलं की ते कसं दिसतं. ठीक आहे. तर अशा आपल्या पूर्ण जे पासून तर खाली गुडघ्याच्या खाली, ओके, गुडघ्यापर्यंत येतात त्या, अशा गुडघ्याच्या तिथे येतात त्या बरोबर. तर अशा छान अशा प्लेट्स इथे तयार झालेत. उर्वरित भाग जो असेल ना तो तुम्हाला पार्ट 4मध्ये येईल. ठीक आहे. तर लावणी पॅटर्नचा पार्ट 2 असणार आहे तो. लावणी पॅटर्न साडीमध्ये तुम्हाला पुढच्या स्टिचिंगच्या मध्ये हा सगळा व्हिडिओ तुम्हाला कंप्लीट होणार आहे दुसऱ्या
पार्टमध्ये फ्रेंड्स. तर फ्रेंड्स हा होता कटिंगचा व्हिडिओ की लावणी पॅटर्न साडीची कटिंग कशी करायची असते. ठीक आहे. आणि हे खूप जास्त महत्त्वाचं आहे लावणी पॅटर्न साडीमध्ये. ह्या ज्या आपण प्लेट्स बनवलं ना ह्यावरती सगळी साडी डिपेंड असते. कासोटा काय आपण 5 मिनिटात म्हटलं तरी पटकन काढू शकतो, कशालाही लावू शकतो. पण लावणी साडी म्हटलं की प्लेट्स घेणं खूप जास्त गरजेचं असतं आणि अशा तिरकस प्लेट्सच आपण इथे घ्यायच्या आहेत बघा. ठीक आहे. तर फ्रेंड्स अशाच नवनवीन प्रकारच्या साड्या शिकण्यासाठी तसेच आपल्या चॅनलवरती फ्री ऑनलाईन ब्लाऊज क्लाससुद्धा चालू आहे फ्रेंड्स. अशा प्रकारच्या साड्या, ब्लाऊज क्लास आणि ड्रेसेस शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की मी जो नवीन व्हिडिओ बनवेल ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळणार. तर फ्रेंड्स भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स. तोपर्यंत नमस्कार.